टोटल 71 पीपल फ्री एंड दिस इज द 38th बैच. देश भर दुनिया भर जो भी है जहां पर भी है सुनिए जुड़िए. असली ऊर्जा मुक्ति की कैसे होती है उसको चखिए. गुड आफ्टरनून. आई एम डॉक्टर रेखा बटलवा. आई एम एसोसिएट प्रोफेसर विद एसएनडीटी विमेंस यूनिवर्सिटी जुहू. I was suffering from diabetes since 8 years. And after starting with freedom from diabetes, within 12 days, my medicines have stopped for diabetes. And even I was having, cholesterol, lipid parameters higher. So with doctor's permission, we have even stopped that medication also. So I'm now taking only my vitamins, that's it. And my own determination, day before, that is a Thursday, actually I was met with a gym accident. I was doing the, leg press. So 130 kgs ka weight mere ghutne pe aa gaya hai. But still, because of my determination, by God's grace, mera fracture hone se just main bach gayi hu, dono ghutne mere. And still, because of my determination, I'm here on the stage today because I'm really a great follower of Dr. Pramod Tripathi. Oh. And I really, wish that this foundation grow leaps and leaps and leaps ahead. Thank you so much. Power words coming from the heart. So nice. I'm Arjana Acharya. I'm by profession audiologist and speech language pathologist. And out of that, I'm working with neuro rehab. So when I was being detected as a diabetic in 2008 and 2010 with a hypertension, every patient with a stroke who was coming to me was threatening me and telling me that get yourself to do this thing. In 2012, another bad thing happened with me that I suffered from the kidney problem also. It was not related to diabetes, but it was related to something else. And that has shattered my life. And then I started going to say everything like a subconscious because there was no remedy in allopathy for anything. I have consulted doctors from US, UK, everywhere, and I was not having any medicine. Still, I had a determination to go to Kailash Mansarovar. I fought with my nephrologist with 2.5 creatinine level and little bit of diabetes at a higher side that time. She was not allowing me, but I forced her and I went there. And sir, it happened in 2013. You are giving me the date where you started the program. It's 2013. There in front of Mansarovar, I have said, next time I will come here walking, because she permitted me to come with a horse. Only go to the Mansarovar and Kailash Pradakshina with a horse. But now I have determined that with this freedom, I will go walking and do my Mansarovar trip. We can see you. We can see you in the production. Yes, I have visualized it, madam. Thank you. Very nice. Yes. Amazing. And when I'm free, I'm really feeling happy. And what madam said is only determination. Because after I started getting free, I have told so many people. People are giving me only their things ki I cannot do. But I am also working. I am leaving my house at 7:30, returning home at 9. Still I am following the FFD program. It is not very difficult. It is only our determination that is going to work it. Yep. Thank you, sir. Amazing. Real words coming from real people makes it so much more powerful. Amazingly emotional stuff. Great. हॅलो. आणि अरुणा कुडवे फ्रॉम वाई. मला 4 वर्षापासून डायबिटीस होता आणि 15 जानेवारीला माझी गोळी बंद झाली आणि 28 जानेवारीपासून मी ट्रीटमेंट चालू केलेली. 17 दिवसात मला माझ्या डॉक्टर वैशाली जाधव त्यांनी स्टॉप मेडिसिन सांगितलं आणि मी फ्री झाली. 4 वर्षाचं 17 दिवस, 28 डिसेंबर ते 15 जानेवारी. ग्रेट. व्हेरी नाईस. खूप छान. हॅलो, मी मीना करमरकर. 12 वर्षापासून मला डायबिटीस आहे. त्या मी गोळ्या घेत होते आणि 7 जानेवारीला मी इंटेन्सिव्ह कोर्स जॉईन केला. 15 दिवसातच माझ्या गोळ्या बंद झाल्या आणि आता डायबिटीसपासून मुक्ती मिळवायचा प्रयत्न चालू आहे. 12 वर्ष 15 दिवस. क्या बात आहे यार. अमेझिंग. व्हेरी नाईस. खूप छान. मी गीता नारायण लखिमले खोपोलीवरून आले. मला 20 वर्षापासून डायबिटीस होता आणि 15 दिवसातच इन्सुलिन बंद झालं आणि आता 30 तारखेला मनीषा मॅडमनी गोळ्या बंद केल्या.
वाव म्हणजे इन्सुलिन गोळ्या दोन्ही बंद झालेल्या. किती वर्ष डायबिटीज होतं? 20 वर्ष डायबिटीज होतं आणि आता 2 महिनेही नाही झाले. 5 महिने 5 किलो वजन कमी झालंय. क्या बात आहे. पण मनीषा मॅडम आणि जयश्री मॅडमनी खूप मदत केली. आम्हाला काय यातलं माहिती नव्हतं सगळं, म्हणजे त्यांनी सांगितलं. काल मॅडमशी पण बोलले, तुम्ही तुमचे तर खूपच आहे. डबल धमाका, क्या बात आहे. Amazing. There are two people who have stopped insulin and medicine both in this batch. Mobile, please silent. Yes, please. मी दीपाली वाल्मिक साताव. मला 1.5 वर्षापासून डायबिटीज, परंतु 1.5 महिन्यापासून ट्रीटमेंट चालू आहे. तर माझी 25 जानेवारीपासून गोळी बंद झाली. ग्रेट. 5 किलो वजन कमी झालं. 5 किलो वजन कमी झालं. अजून 5 किलो करायचं आहे. खूप छान. थँक्यू व्हेरी मच लेडीज. लोक सुभाष दुर्गे. माझा व्यवसाय पेट्रोल पंप आणि डेव्हलपर आहे. कोल्हापूरहून आलेलो आहे. 7 जानेवारीपासून मी जॉईन केलेलं आहे. यापूर्वी मला बॉर्डर लेवलला 3 वर्षापासून डायबिटीस होती. गेल्या 8 दिवसापासून माझ्या गोळ्या बंद झालेल्या आहेत. मी आता बिलो 100 माझी फास्टिंग शुगर असती आणि 5 किलो माझं वजन कमी झालेलं आहे. व्हेरी नाईस. नमस्कार, माझं नाव सचिन भावसार, नाशिक येथून आलो असून मी एक उद्योजक आहे. मागच्या 10 वर्षापासून मला डायबिटीस होता, जो 200-250 पेक्षा कमी नव्हता. मी 17 जानेवारीला जॉईन केलेला आहे. फक्त 3.5 दिवसामध्ये माझ्या गोळ्या बंद झालेल्या आहेत आणि 15 दिवसामध्ये जवळपास 4 किलो वजन कमी झालेलं आहे. असं वाटतं नाही इतके वर्ष काय केलं म्हणजे. 13 सालापासून नाही का, जर FFD आहे तर मी इतके दिवस काय करत होतो. खरोखर मला प्रश्न पडतो हा. माझ्या भावना काय आहेत ह्या मी सांगू नाही शकत, व्यक्त नाही करू शकत. पण एकच गोष्ट सांगतो, देवाने पाठवलेले दूत असतात, देवदूत. डॉक्टर त्रिपाठी, आमच्यासाठी तुम्ही देवदूत आहात. थँक्यू. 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 मी मोहन मोरे, नाशिकतून आलेले. मी शेतकरी आहे. मी 4 जानेवारी रोजी जॉईन केलं आणि माझे 8 दिवसामध्ये मी औषधमुक्त झालेलो आहे. किती वर्ष घेत होते? 7 वर्ष. 7 वर्ष आणि 8 दिवस. अमेझिंग. थँक्यू. खरं बोलताय ना. मेरा नाम GM शर्मा है. मुझे April 2017 में डिटेक्ट हुआ कि मैं डायबिटिक हूँ. जब भी टेस्ट किया तो मेरा PP 400 था और फास्टिंग शुगर था 276. मैंने कभी सोचा नहीं था कि मेरे को ये बीमारी हो सकती है. पर मेरे फैमिली फिजिशियन ने मुझे ग्लाइकोमेट की दवाई रिकमेंड की और विद इन मंथ में मेरा कंट्रोल में आ गया. आई वॉज हैप्पी, बट आई वॉज नॉट अनहैप्पी ऑल्सो कि भाई ऐसा मेरे को हुआ क्यों. इट वॉज एन इरिटेंट ऑफ मी, कैसे आई हैव टू गेट रीड ऑफ इट. दो आई डिडंट हैव एनी प्रॉब्लम. तो किसी मेरे परिचय लोगों परिचित में से एक आदमी, एक सज्जन ने बताया कि यहाँ पुणे में FFD का एक प्रोग्राम चलता है और वहाँ रियली इसका फ़ायदा होता है. इमीजिएटली मैंने टेलीफोन से कॉन्टैक्ट किया और नवंबर में आपका 26 नवंबर को थाना में प्रोग्राम था फाउंडेशन, वो ज्वाइन किया. और इनके जो भी डॉक्टर प्रमोद त्रिपाठी ने जो भी वहाँ भाषण दिया और जो कुछ बताया उससे मैं बहुत कन्विंस हो गया और इमीजिएटली मैंने कॉन्टैक्ट करके जो भी फॉर्मेलिटी पूरी करके ज्वाइन कर दिया. आज मैं मुक्त हूँ. पर मेरा एक प्रॉब्लम है, सबका प्रॉब्लम है कि दिमाग डायबिटिक होते वजन बढ़ता है, मेरा कम हुआ है. उसकी तरफ से मैं आपसे एक प्रार्थना करता हूँ, मेरे को उसी प्रकार की ऐसी ट्रीटमेंट दो कि मैं नॉर्मल दिखूँ. बिल्कुल बिल्कुल. 10 किलो वजन कम हो गया. कितने दिन में? 2 महीने में. नहीं, हाँ ये 2 महीने में. ठीक है. अभी आपको एक पोस्ट आएगी सबको जिसमें वजन कैसा बढ़ाना है, इन जैसे लोगों के लिए एक पोस्ट आएगी. 5% लोग रहेंगे जिनका वजन बहुत ज्यादा कम हो गया है. बाहर मार्केट में लोग मरते हैं वजन कम करवाने के लिए. यहाँ पे FFD में बहुत बार उल्टी चीज भी होती है कि वजन ज्यादा ही कम हो गया. तो वो आपको पोस्ट आ जाएगी, वो फॉलो कीजिए, फिर हो जाएगा प्रॉब्लम सॉल्व. ठीक है जी. थैंक यू शर्मा जी. वेरी नाइस. हेलो, माझं नाव अरविंद पवार. मी मुंबईवरून आलो आहे. 6 महिन्यापूर्वी मला डायबिटीज झालेलं होतं. त्यावेळी माझा फास्टिंग होतं 212 आणि PP1 होता 340. आता 4 दिवसापूर्वी मी चेक केलं तर माझं 110 फास्टिंग आहे आणि PP 135 आहे. PP1 मला विदाउट, हां, 2 दिवस. आज सकाळीच मेसेज दिला वासवानी मॅडमनी की आजपासून गोळी तुमची बंद म्हणून. ग्रेट.
आणि माझे वजन 4 किलो कमी झाले. 4 किलो खूप छान. थँक्यू थँक्यू. माझं नाव उत्तमराव गारडे, मी रिटायर्ड पोलीस ऑफिसर आहे. 2001 पासून डायबिटीज होता. आता जानेवारी 8 पासून मी मेडिसिनमुक्त झालेलो आहे. आणि याबाबत मी मनीषा मॅडम आणि त्रिपाठी सर यांचा खूप आभारी आहे. सध्या थोडंसं डॉन्स डॉन फेनॉमिनन हा मला त्रास होतो. डॉन आहे मी डॉन आता सुपर. पण सरांनी 3-4 दिवसापूर्वी एक पोस्ट टाकली, त्याच्यात ॲपल सिडल आणि व्हिनेगर, हे ॲपल सिडल व्हिनेगर 2 चमचे 20 चमचे पाणी तुम्ही घ्यायला सांगितलं. ते घेतल्याबरोबर अगदी शुगर एकदम नॉर्मलच झाली. नॉर्मल म्हणजे 100 आत यायला लागले. आज मी आभारी आहे त्यांचा की 20 शुगर कमी झालेली आहे. 9 किलो वजन माझं कमी झालंय. 74 होतं, आता 64.9 आहे आज. व्हेरी नाईस. थँक्यू थँक्यू. गुड आफ्टरनून एव्हरी वन. आय एम प्रशांत भैरवकर. आय एम वर्किंग ॲज अन एनर्जी कन्सल्टंट इन मुंबई. अँड ड्यू टू माय प्रोफेशन आय हॅव टू ट्रॅव्हल मोस्ट ऑफ द टाइम. सो diabetes was detected in 2015 and all of on that day, just one day before, when I went to the path lab, I just felt unconscious and I checked my sugar in the lab, it was 425. Oh. And HbA1c was 11.2. So I rushed to the diabetologist, one of the renowned diabetologists, took the medicines, but somehow the HbA1c was not coming below 7.8 or 7.7. And so I did the basic program on 9th of September. Post that, I had some guidance from Dr. Smita as well. Somehow I couldn't manage to join the 37th batch, so I joined 38th batch. And now I'm free from diabetes since last 20 days. I mean, I started the program on 20th of December. Okay. And 10th of January, I was free from medicines. So 20 days. And my HbA1c is now 6.7. Without tablets. Yeah. And now targeting to pass the GTD as soon as possible. And so it is. Thank you. Very nice. Thank you. Namaskar. Maza nao Srinivas Muzumdar. मी 10 डिसेंबरला बॅच 38 जॉईन केली. त्यावेळेला मला डिटेक्ट झाला 3 डिसेंबर 2017 आणि लकीली मला 7 दिवसातच फाउंडेशनचा अटेंड करायचा चान्स मिळाला. HbA1c 12.8 आणि ॲव्हरेज 3 मंथ्स ॲव्हरेज शुगर 321 होती. 31 जानेवारीला मनीषा मॅडमनी मेसेज केला की यू आर फ्री फ्रॉम मेडिसिन्स. आणि त्यावेळेला कोलेस्ट्रॉल लिपिड प्रोफाईल पण खूप ॲबनॉर्मल होतं. 357 ग्लिसराइड्स होते. ते 1 महिन्यानंतर केल्यानंतर 72 आले. आणि कालच एक म्हणजे आज आपण जो प्रोग्राम केला त्याचा थोडासा ग्लिम्स कालच मनीषा मॅडमनी मला दिला की त्यांनी सांगितलं रात्री झोपताना तुम्ही एक नंबर 2-digit नंबर मनात ठेवा आणि काय तुमची फास्टिंग येते ते बघा. तर मी तो 90 असा ठेवला 90 आणि रात्री पीपीती केली तर ती जास्त आली 200 आसपास होती. म्हणजे एक मनात विचार आला की 90 येईल का असं. एक सेकंडसाठी फ्लॅश आला तर मला वाटलं 99 आर काही 95 येईल आणि असं काही 99 आली. विचार केला असला का अजून कमी आले. सो थँक्यू व्हेरी मच. अजून एक बारीक गोष्ट मी आज अशी ऑब्झर्व केली की सरांना भाई म्हटल्यापासून ते भाई सारखेच बोलत आहेत. तुम्ही इतकं छान मला पासून पोस्ट टाकला ना, इट वॉज रिअली अमेझिंग. माझं नाव दिनेश सुतार, मी नवी मुंबईत आलो आणि गेल्या 8 वर्षापासून डायबेटिक होतो आणि म्हणजे शुगर अशी काही यायचीच नाही खाली आणि असं वाटायचं की कधी येणार आणि असं एक स्वप्न होतं सारखं वाटायचं की कोणतरी आपल्याला भेटणार जो आपली शुगर खाली आणेल किंवा आपल्याला मुक्त करेल ह्याच्यातनं. असं सारखं मात्र वाटत राहायचं की कोणतरी आहे आणि भेटले सर. आणि सरांना मी देव मानतो घरी सुद्धा आणि सरांचे आणि माझ्या मिसेसचे खूप आभार आहेत की त्यांनी खूप केलेलं आमच्यासाठी. त्यांची व्हिडिओ बघितले आणि मिसेसने सुद्धा मला ह्याच्यामध्ये खूप मदत केली जे काही सगळे डाएट वगैरे हे करण्यासाठी. त्यामुळे मी आता मुक्त झालेलो. दोन दिवसापासूनच मला डॉक्टरने सांगितलं की गोळ्या बंद करा म्हणून. आणि मिसेस नाही आलेली फन तिला इथूनच सलाम. प्राथमिक शिक्षक आहे. गेल्या 4 वर्षापासून डायबिटीज आहे.
एपीपीडी जॉईन करण्या अगोदर 225 खाली कधीच गोळ्या खाऊन सुद्धा फास्टिंग आले नाही. बरं. एपीपीडी 10 डिसेंबरला जॉईन केले आणि एक 8 दिवसामध्ये फास्टिंग माझी 160 दरम्यान आली. 160 आली. बरं, ठीक आहे. आणि आता 31 तारखेला मॅडमचा फोन आला, वैशाली जाधव डॉक्टर, गोळ्या बंद करा म्हणून. आता माझी फास्टिंग 100-110 दरम्यान आहे. भारी आहे. कारण इतर लोकांचे प्रॉब्लेम पाहून भीती वाटायची, सायलेंट किलर म्हणून. आता नाही नाही आता भीती वाटत, कारण आता पूर्ण मुक्त झालेलो आहे. येस, थँक्यू. जस्ट लिटल करेक्शन, पूर्ण मुक्त जीडीटी नंतर, आता फक्त गोळ्या मुक्त. हा, एवढं लक्षात ठेवायचं. कोणी हलगर्जीपणा करायचं नाहीये, कोणी स्लो जायचं नाहीये, किसीने भी ढील नाही छोडणी आहे. पूरे स्पीड से लगे रहना है जब तक जीडीटी क्लियर नहीं होता है. ओके ओके. एज यू ऑल नो, आई एम श्री कृष्ण जोशी, शॉर्ट नेम श्री जोशी. आई एम अ वाइस प्रेसिडेंट इन मल्टीनेशनल कंपनी आणि गेले 7 वर्ष मला डायबिटीज होता. मी त्यांचं फाउंडेशन अटेंड केलं डॉक्टरांचं आणि मी म्हटलं नाही, दिस इज नॉट पॉसिबल, ही इज ब्लफिंग. अरे ओके. मी 10 लोकांनी बाहेर जायला, हे शक्य नाही. पण देन माय वाईफ टोल्ड मी नाही, यू हॅव टू गो फॉर दिस. मी म्हटलं ठीक आहे, लेट्स ट्राय इट आउट. मी ट्राय करायला लागलो आणि 9 डिसेंबरला मी जॉईन केली. गेले 2 दिवसापूर्वीपर्यंत माझी शुगर बॉर्डर लाईनला होती. मी डॉक्टर अतिकांना सांगितलं की मला नाही, मला फ्री व्हायचंच आहे आणि आय वॉन्ट टू गो ऑन स्टेज टुडे. मी माझ्या गोळ्या बंद करू का? त्यांनी ओके, गिव्ह इट अ ट्राय, बघू आपण कसं होतं ते. आणि कालचा दिवस बघितला, इट वॉज नॉर्मल, आज ही नॉर्मल, सो एव्हरीथिंग वॉज यू नो गोईंग फाईन. अँड देन ही टोल्ड मी टुडे मॉर्निंग दॅट येस यू आर फ्री. थँक्यू सो मच. मोस्ट वेलकम. 85 85 85. या आय लॉस्ट 12 kgs इन दिस. हाउ मेनी डेज? सो In 2 months. Wow. So, like, hejat bhetla hota mall madhe, and you told me don't buy it clothes. Yeah. I didn't. Tara sahi kapde loose vayla laglele, tani mala akha wardrobe change karayacha. Ami tumhi mall madhe bhetlo, mhanje tumhi navin join kele na, ajibat navin kapde vikat naka ghiu, nahitar nantar majhya mage lagal mala navin kapde sari paisa de ata. Actually patients come and tell us that. Mi Deepak ahe re, Kendriya Vidyalaya madhe principal ahe. Kya baat hai. Ani नाशिकला मी जेव्हा होतो, आता 5-6 महिन्यापूर्वी व्हाईस प्रिन्सिपल होतो आणि मला डेप्युटेशनवर सोलापूरला पाठवलं होतं. तर तिथं मग संध्याकाळी काय वेळ नाही, फॅमिली नाही, तर काय करायचं, तर चला डायबिटीजवर काहीतरी R&D करू. तर मग सहज असं यूट्यूब बघ, हे बघा, ते बघा, आणि मग हे सगळे प्रयत्न केले. ॲपल सिडर घेतल्याने शुगर कमी होते, मग ते ॲपल सिडर घेतलं. मग कधी कोणी सांगितलं म्हणजे त्याच्यामध्ये पोस्ट यायच्या, अल्कलाईन डाईट चांगले असतात. तर मग आपण सारखं जर यूट्यूबवर पाहिलं तर ढकरून मग डायबिटीजच्या पोस्ट येत राहतात. मग अचानक मला फ्रीडम फ्रॉम डायबिटीज समोर दिसलं. जसं आपण सारखं काही विचार करत तर लॉ ऑफ अट्रॅक्शन सर आणि प्रोग्रामड जर असेल आपण, तर मग ते समोर आलं. मग सरांचे मी व्हिडिओज पाहिले, झी न्यूज वगैरे, तुम्ही IBN लोकमतवर ते दिलं. मी बोला हे काहीतरी नवीन आहे, याच्यात अल्कलाईन डाईट पण आहे आणि सरांनी स्मूदी वगैरेचे पण व्हिडिओ टाकलेले. म्हणजे त्याला कला जॉईन करायला काय हरकत नाही. मग मी डिस्टन्स लर्निंग प्रोग्राम, अच्छा हां, तसं ऑक्टोबरमध्ये ठेवलं होतं तर मी ते केलो. मग ते पुस्तक आलं, एक मॅन्युअल येतं, सगळ्यांना मॅन्युअल भेटलं असं, ते मला पण आलं. मग वाचलं ते आणि मग स्मूदी वगैरे घ्यायला चालू केली, पण तरी शुगर काय व्यवस्थित म्हणजे खाली येत नव्हते. मग इंटेन्सिव्ह प्रोग्राम हे केलं आणि मग चालू झाली. हां, त्याच्यानं लगेच 5-6 दिवसातच. पण मी मागच्या टायमाला पण फ्री होतो, पण मी आलो नाही वरती. ओके, ग्रेट, थँक्यू फॉर कमिंग. हां, तर वेळ कमी असल्यामुळे पळावं लागणार आहे. नक्की नक्की सर, थँक्यू थँक्यू. 12 वर्षापासून हे डायबिटीज होता आणि थँक्यू. थोडस वेळेचा भाग ठेवून पटकन बोलावे. अशोक लोहरे, संगमनेरहून आलोय, सिव्हिल इंजिनियर आहे. तर मला 3 वर्षापासून डायबिटीज होता. इंटेन्सिव्ह कोर्स केल्यानंतर 8 दिवसात माझ्या गोळ्या बंद झाल्या. गुड, 3 वर्ष 8 दिवस, बरं वाटतं ऐकायला. चला, नमस्कार, मी श्रीधर भोसले, पोलीस ऑफिसर आहे पुणे सिटीला.
मला जुलै 2017 मध्ये शुगर डिटेक्ट झाली. मी एफएफडी जॉईन केली 7 जानेवारीला. 13 जानेवारी पासून माझ्या गोळ्या गुल बंद झाल्या. गुल मी धीरज जावळे, कल्याणहून आलो आहे. मी वर्किंग ॲज अ सॉफ्टवेअर प्रोफेशनल आहे आणि मी 17 डिसेंबरला हा प्रोग्राम जॉईन केला आणि 15 जानेवारीला माझ्या पूर्ण गोळ्या डॉक्टर वैशालींनी बंद केल्या आणि 6 वर्षांपासून डायबिटीस. 6 वर्षांपासून आणि बीपी पण होतं, तर डोकं गोळ्या बंद झाल्या. बीपीच्या गोळ्या बंद आहेत? बीपी गोळ्या पक्का बंद झाले? पक्का बंद. बीपी नॉर्मल आहे? नॉर्मल. लेट्स गिव अ बिग हँड जिन जिनको बीपी आहे, प्रेरणा लीजिए. आय एम मनीष चंदन. I was detected for diabetes on 27 December and I joined FFD and today I am free from medicines and I have lost 7 kgs weight. Great Manish, very nice. I am Kanil Kumbhar. Diabetes was detected in 2012. I had been a sportsman. I never thought this could happen. But as seniority, age, there is a sedentary lifestyle. खाण्यापिण्यामध्ये फरक पडतो, यू डोंट रिअलाइज. आय जॉईंड दिस प्रोग्राम ऑफ 5th of January अँड आय वॉज इन टच विथ डॉक्टर रितिकांत. एव्हरी डे इज टू टेल मी डोसेज. डोसेज वॉज इनिशियली व्हेरी हाय, 1000 grams ऑफ ग्लुकोमेट इन द मॉर्निंग, 100 grams ऑफ विल्डाग्लिप्टिन अँड अगेन इन द इव्हनिंग 1000 grams ऑफ ग्लुकोमेट. सो एव्हरी 2 days I used to get a message, reduce this, reduce this, reduce that. And on 17th of January, knock off all your dosages. You're free. Wow. So that was a great feeling. And what I feel, you should have faith in yourself, faith in the organization. Organization is doctor. And everyone, Dr. Ritu, Dr. Pramod Tripathi, and people associate with him. Another thing is dedication, sincerity. Follow that. Have faith in yourself. And what I have also realized, there are certain food habits. Although there were restrictions, but I have tried, as experimented, okay, to know what all foods causes rise in sugar. I have identified those and I have kept them aside. And I am very happy. And now next step is passing GTT and strengthening his arms to free more and more people from this meanness. Thank you. So it is. मी मुकुंद अग्नी होते, मुंबईहून आलेलो आहे. माझा 15 वर्षापासून डायबिटीस आहे, पण 3 वर्षापासून इन्सुलिन चालू होतं. ते 15 दिवसात माझं इन्सुलिन बंद झालेलं आहे आणि डायबिटीसचे गोळीसुद्धा आता भयंकर कमी झालेले आहे. ग्लुकोरेट फूड फक्त आधी लंचला आणि डिनरला अर्धी अर्धी घेतो आहे, आता त्याही लवकरच कमी होतील अशी मला आशा आहे. नमस्कार, माझं नाव कमलेश रामावत, मी प्राथमिक शिक्षक आहे, वसईहून आलो. जेव्हा सर 2014 साली मला डायबिटीस डिटेक्ट झाला तेव्हा माझी फास्टिंग शुगर होती 318 आणि जेवल्यानंतर 566 होती. 4 महिने इन्सुलिनवर होतो, दर 3 महिन्यांनी डॉक्टरांची व्हिजिट असायची. तिथे गेल्यावर गँग्रीन झालेले, पाय कापलेले असे पेशंट पाहून अशी भीती वाटायची मनात आणि ठरवायचो मी की काही झालं तरी पण मी ह्यांच्या रांगेत नाही जाणार. आणि नशिबाने सर तुमचा प्रोग्राम एक दिवस टीव्हीवर पाहिला आणि इथे आलो. 11 जानेवारीपासून माझ्या गोळ्या बंद आहेत, पण कोणाला सांगायचा धीर होत नव्हता. आता मी सांगतो की माझ्या गोळ्या बंद आहेत. आता 20 दिवस झाले. सुरुवातीला शुगर थोडी शूट व्हायची, आता एकदम नॉर्मल आहे, स्टेबल आहे. माझी आई आहे सर, तिला मागच्या 33 वर्षापासून डायबिटीज आहे आणि माझं स्वप्न आहे की माझी आई पण अशीच इथे आली पाहिजे. तुम्ही सगळं शिकवा तिला आणि तिच्याकडून करून घ्या, होऊन जाईल. नमस्कार, मी डॉक्टर किशोर पाखरे. मी 38 बॅचला जॉईन झालो ते राजू निर्मुळे जो आहे माझा मित्र त्याच्या सांगण्यावरून. आणि एक माझी आणि सरांची दिवाळी पहाटमध्ये कुटुंबासहित आमची भेट झाली होती आणि त्याच दिवशी ठरवलं की आपण नवीन बॅच झाली की सुरू करायचं. आणि मी ह्या बॅचला जॉईन झालो त्यानंतर माझ्या कुटुंबाने, बायकोनी, घरातली सुनबाई वगैरे सगळ्यांनी मला खूप मदत केली
आणि 26 जानेवारी 2018 हा कायमचा माझ्या स्मरणात राहणारा दिवस राहील. कारण त्या दिवशी मी स्वतः डायबिटीसच्या टॅबलेट मुक्त झालो आणि आता सप्टेंबरमध्ये जीचीजी डेफिनेटली मी पास होईन. थँक्यू व्हेरी मच. खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद.